हॅलो डिअर स्टुडंट्स, आज सकाळच्या वाव वेडनेसडेच्या स्पेशल क्लास सेशनमध्ये की जो होता क्लास 10thसाठीचा मेगा क्विज सेशन की ज्याच्यामध्ये आपण 10th स्टँडर्डचा फर्स्ट सेमिस्टरच्या सगळ्या सिलेबसवरती बेस्ड पोल सेशन्स जे आहेत किंवा क्विज जो आहे तो ठेवलेला होता. परंतु बऱ्याच स्टुडंट्सना स्कूल असल्यामुळे तो लाईव्ह सेशन मिस झालेला होता आणि त्यांच्या खूप जणांच्या मेसेज कमेंट्स आलेले होते की मॅम प्लीज टाईम चेंज करू शकता का किंवा वेगळ्या टाईमला घेऊ शकता का. सो डोंट वरी स्टुडंट्स, त्यासाठीच खास तुमच्यासाठी मी आजच्याच दिवशी अजून एक क्विज सेशन अरेंज केलेला आहे स्पेशली फॉर यू ऑन अनअकॅडमी प्लॅटफॉर्म. आता ह्या सेशनला जॉईन करायचं असेल तर तुम्हाला काय काय स्टेप्स फॉलो करायचे आहेत त्या देखील सांगते. सर्वात आधी प्ले स्टोअरला जायचं, अनअकॅडमी लर्नर्स ॲप इन्स्टॉल करायचं, बेसिक इन्फॉर्मेशन तुमची फिल करायची. जर तुम्हाला रेफरल कोड विचारला की पुट युअर कोड, तर माझा रेफरल कोड AKSH01 हा रेफरल कोड पुट करायचा. केल्यानंतर तिथे फ्री स्पेशल क्लासेस किंवा फ्री क्लासेस असं तुम्हाला दिसेल. त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा किंवा जस्ट माझं नाव सर्च करा. अल्सो आजच्या सेशनची जो फ्री क्लास असणार आहे क्विज सेशन विच विल बी देअर टुडे ॲट 7 PM संध्याकाळी 7 वाजता अजून एक पोल सेशन क्विज सेशन मी ठेवलेला आहे स्पेशली फॉर नाऊ 9th स्टँडर्ड स्टुडंट्स. 10th स्टँडर्डचे स्टुडंट्स देखील हा क्विज जॉईन करू शकतात बिकॉज तुम्हाला ऑलरेडी येतं. आणि जसं की हा फन लोडेड सेशन आहे, आपल्याला खूप सारी मस्ती करायची आहे, धमाल करायची आहे आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे सर्टिफिकेट्स, राईट. सो 10th स्टँडर्डचे स्टुडंट्स देखील हा क्विज सेशन जॉईन करू शकतात. कधी? आज संध्याकाळी 7 ते 8 या वेळेत अनअकॅडमीच्या लर्नर्स ॲपवरती. सो भेटूयात स्टुडंट. मॅक्झिमम स्टुडंट पार्टिसिपेट करा या सेशनमध्ये. पहिल्या 3 स्टुडंट्सना डोंट फॉरगेट माझी सिग्नेचर असणारं सर्टिफिकेट मिळणार आहे अलॉंग विथ माय फोटोग्राफ. सो सी यू सून इन द स्पेशल क्लास. थँक्यू.